तर कशेडी घाटाची पाहणी मंत्री उदय सामंतांकडून करण्यात आली आहे। कशेडी घाटामध्ये सुरू असलेल्या कामांचा त्यांनी आढावा घेतलाय आणि मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या। मुसळधार पावसाने मुंबई गोवा महामार्गावर काही ठिकाणी पाणी साचल्याच्या आणि दरड कोसळल्याच्या घटना झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उद्योग आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी कशेडी घाटात अशा प्रकारे भेट दिली, सुरू असलेल्या कामांची पाहणी केली आणि संबंधित तिथल्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केलेल्या आहेत। घाटामध्ये सुरू असलेल्या अनेक कामांचा त्यांनी आढावा घेतला। सध्या पावसाचं एक मोठं संकट आहे। अतिमुसळधार पावसाचा अनेक ठिकाणांना अशा प्रकारे अलर्ट दिलेला आहे आणि अशा संपूर्ण भागामध्ये सध्या जिथे जिथे अशी कामं सुरू आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आढावा घेतला। काल 44 तासांसाठी खरं तर मुंबई गोवा एक्सप्रेस हा बंद होता आणि त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे विविध कामांचा आढावा मंत्री उदय सामंत यांनी घेतला।